शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा। जन्मदिन का हर लम्हा मुबारक हो आपको, खुशियों की हर सौगात मुबारक हो आपको, आंखों में बसे सारे ख्वाब पूरे हो आपके, तहे दिल से जन्मदिन मुबारक हो आपको। सर्व समाजासाठी झटणाऱ्या दिलदार ताई, लोकांच्या अडीअडचणीत नेहमी अग्रेसर राहणाऱ्या सोलापूरच्या लोकप्रिय खासदार, सोलापूर जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाची बुलंद आवाज, युवा तरुणांची एकच आवाज, खासदार प्रणिती शिंदे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा। शुभेच्छुक कलीम तिम्मापुरे मित्रपरिवार सोलापूर।